Hello, dear students. Strong mindset is important in exam, so let's make strong mindset in mathematics. तर पहा आता मॅथमॅटिक्स मध्ये पार्ट 1, पार्ट 2 आणि 11th हे 3 सेक्शन्स असतात. तर पार्ट 1 मध्ये मॅथमॅटिकल लॉजिक कोणाचं चुकता कामा नये. 5 मिनिटात तुम्ही लॉजिकचे 2 ते 3 क्वेश्चन येतात ना, 5 मिनिटात तुमचे 6 मार्क फिक्स करायचेच. 5 मिनिटात शक्य आहे. एखादा क्वेश्चन लेंदी येईन, लॉजिक मधला 2 क्वेश्चन छोटा लिहायचे. ओके, म्हणजे कॉन्फिडन्स झाला 6 मार्क. नंतर मॅट्रायसिस थोडा लेंदी असतं, त्यामुळे ॲज पर क्वेश्चन तसं इतकं पण लेंदी नाही. ते ना इनवर्स जरी विचारला ऑप्शन वरून तुम्ही काढू शकता, त्यामुळे थोडंसं डोकं वापरून तिथं सुद्धा तुम्ही 6 मार्क गेन करू शकता. फक्त ते जे आहेत ना पहा, मॉडे ॲडजॉइंट तेवढं प्रॉपर्टीज एकदा बघून घ्या म्हणजे फिक्स होते ना. आणि नंतर आहे ना पेअर ऑफ लाईनचे पहा, पेअर ऑफ लाईनचे साधारण 4 to 6 मार्क फिक्स करून टाका इथंच, कारण त्यात सुद्धा टिपिकल 2-4 टाईप समजा म्हणता येतील. त्या टाईपचेच आता 7-8 टाईप आहेत, पण जास्त काही नवीन नाही त्या चॅप्टरमध्ये, सुद्धा सोपाच आहे ना. नंतर लाईन अँड प्लेन. आता लाईन अँड प्लेनवरती 2 व्हिडिओ ऑलरेडी बनवलेत, एकच व्हिडिओ त्याची गरज सुद्धा वाटत नाही मला, कारण तो सिम्पल इंटरसेक्शन क्यू लाईन्स त्यावरती बनवलं नाही तर बाकी ऑलमोस्ट फुट ऑफ परपेंडिक्युलर आणि प्लेनवरचं बरंच घेतलेलं आहे. जे इम्पॉर्टंट आहे फुट ऑफ परपेंडिक्युलर आणि ते त्याच्यात एक ना एक येणारच पहा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देतो, एंड स्क्रीनवर देतो, किंवा मग चॅनलवर तर व्हिजिट केलं तिथं प्लेलिस्टचे डायरेक्ट तुम्ही व्हिजिट केलं. रिसेंट व्हिडिओ असते 2-4 दिवसापूर्वीची. तर लाईन अँड प्लेनमधले साधारण 6 मार्क तुम्ही धरून चाला. आणि LPP मधले 2 to 4 मार्क्स. आता 2 मार्क पण तरी 4 धरून चाला. ओके, साधारण ह्या बघा काय 80 मार्क आहेत ना 15 चॅप्टर मध्ये, म्हणजे 40 क्वेश्चन येत ना या 15 चॅप्टर मध्ये. क्लास 12 चे 40 क्वेश्चन असले मग तुम्हाला माहितच आहे 2 to 3 येणार आहेत, पण साधारण काय याच्यात 4 सुद्धा येतात. आता या इथं आहे ना 8 to 10 मार्क फिक्स, एकदम परफेक्टच करून टाकायचे. ओके, हे परफेक्ट केलं. नंतर आहे ना डिफरन्शियल इक्वेशन एक 4-5 फक्त लिनियर डिफरन्शियल इक्वेशन सोडून आहे ना बाकी सॉल्व्ह करायची मेथड आणि ऍप्लिकेशनचं तेवढंच फक्त 5 टॉपिक आहे. म्हणजे तुमचे 2 क्वेश्चन म्हणजे साधारण किती 4 to 6 मार्क्स होऊन जाते. आता एरिया बघून घ्या, एरियात काय जास्त मोठा टॉपिक नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यात सुद्धा 4च धरून चालू समजा एरियामध्ये. आणि डीप फिनाइट इंटिग्रेशन मध्ये टिपिकल ट्रिक टाईप यात फक्त ते B-A/2 करायचं, किंवा त्या ट्रिक टाईप जास्त काही नाही. त्यात तुम्हाला माहिती आहे ते सरळ सरळ व्हॅल्यू पुट करायचं, जास्त काही आता इतकं हे पण नाही. त्याच्यामुळे याचे सुद्धा 4 to 6 मार्क आहे ना. परफेक्ट करा तुम्ही अभ्यास ह्या 2-3 दिवसात. एकदा टिपिकल पाहून घ्या टाईप त्यातली, आणि मग आज डिफरन्शिएशनचा ऍटलिस्ट 1 तरी क्वेश्चन सॉल्व्ह होईल ना सर्वांना म्हणतोय बरं मी. आज जे अभ्यास करणार त्यांना तर सर्व सॉल्व्ह होते, पण सर्वांना कोणी असून द्या एखादा एक तरी क्वेश्चन सॉल्व्ह होईल. 2 मार्क. ऍप्लिकेशन सुद्धा त्याच्यात आता मॅक्झिमम मिनिमम फाईंड करायचं बघून घ्या, टँजंट नॉर्मल बघून घ्या. तेवढेच 2च फक्त, मॅक्झिमम मिनिमम, टँजंट अँड नॉर्मल. टँजंट काढता आली पाहिजे, नॉर्मल काढता आली पाहिजे, मॅक्झिमम मिनिमम, मॅक्झिमम पॉईंट, मिनिमम पॉईंट, एवढंच फक्त. हे 2च टॉपिक आहेत ना, तेवढंच क्लिअर करून घ्या. त्याच्यात 2 to 4 मार्क्स, 2 to 4 मार्क्स हे एक वेळेस तुम्हाला अवघड जातात सोडून द्या, पण तरी एखादा क्वेश्चन सॉल्व्ह होईनच. तुम्हाला बघून घ्या फक्त कसे. आता सोपे सिंपल एकदा फास्ट पाहून घेतलं, एखादा क्वेश्चन सिंपल आला तर तो स्किप कसा करायचा, स्किप करू नका तो. आणि वेक्टर मधला तरी एखादा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करता. वेक्टर मध्ये ना मिड पॉईंट फॉर्म्युला येते, नंतर आय कॅप तुम्हाला तर ते माहितच आहे, आय कॅप डॉट जे कॅप, ते नंतर 3D डायरेक्शन, रेशो डायरेक्शन, कोसाइन. तरी तुम्ही टोटल कॅल्क्युलेट करा. त्या आधी आहे ना या आता हे ट्रिग्नोमेट्री आणि हे ट्रिग्नोमेट्री टोटल 5 क्वेश्चन्स एक्सपेक्टेड आहेत बरं का. पण साधारण 3 जरी धरले तरी ना काय 1-2 तर सिंपलच असते. एखादा आता ते tan A+B चे फॉर्म्युले येते, बरेच फॉर्म्युले बघा फक्त ज्यांनी अभ्यास केलाय. ज्यांना ट्रिग्नोमेट्री येत नाही, ट्रिग्नोमेट्री त्यांनी नाही केलं तरी चालेल, बाकीच्यावर फोकस करा. आता लिमिट आहे ना प्रत्येकाने केलंच पाहिजे बरं का. मस्त याच्यात 2 मार्क. नंतर आहे ना आता कंटिन्युटी डिफरन्शिएबिलिटी पहा जमत असलं तर, पण कॉम्प्लेक्स नंबर काहींना वाटतो ना अवघड, एक वेळ सोडून दिलं तरी चालेल. पण त्याच्यात काय करा, मॉड्युलस अँप्लिट्यूड ते इम्पॉर्टंट आहे ना. मॉड्युलस अँप्लिट्यूड, नंतर ते I⁻² किंवा ओमेगा कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिट इम्पॉर्टंट. आणि अतिशय छोटा चॅप्टर हा. आणि अजून एक राहिला का प्रोबॅबिलिटी, अतिशय छोटा चॅप्टर आहे बरं का प्रोबॅबिलिटी. आणि हा साधारण याच्यात तुम्ही 2 मार्क आणि याच्यात 2 मार्क, हे तर 2 मार्क फिक्सच करून टाका. पहा बरं टोटल किती होते आता. 2 to 4, 4 and 2 झाले 6, 6 आणि 8 बरं 10 झाला, 6 आणि 6 16, 16 आणि 8 24, 24 आणि एवढे टोटल 10, 12, 24 आणि 10 34, 35, 36, 36 आणि हे 12, 36 आणि 12 झाले की 48, 48 आणि हे पहा ना फिक्सच. आता हे फिक्सच मार्क 48, याच्यात 4 मार्क फिक्स तुम्ही क्लिअरच करा. तेवढं झाले 52. नंतर लाईन अँड प्लेन परफेक्ट करा ज्यांना येत आहे, किंवा मग यातला काही करा. तुम्हाला सांगतो हे जर परफेक्ट केलं ना तुम्हाला 15 म्हणजे
साधारणतः 14 पर्यंत. आता हे पहा हे किती आहेत साधारणतः, याचे जर धरले 6 मार्क, 6 6 12 आणि 4 म्हणजे 14 to 16 मार्क देऊन जाईल. म्हणजे 50 तर ऑलरेडी येत होते, इथंच लगेच 65 प्लस तर इथं स्कोर येतोय बरं का. आता ज्यांचा ऑलरेडी अभ्यास चांगल्यापैकी झालेला आहे ते इथं सुद्धा अप टू 6 मार्क म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकी. एक वेळेस इथं जरी अवघड गेलं पण इथं सर्व मार्क ऑलमोस्ट घेते ना. ते ट्रिग्नोमेट्री सुद्धा इम्पॉर्टंट आहे. मला सांगतो लगेच मग हे जे 65 प्लस आहेत ना स्कोर प्रत्येकाचा आला पाहिजे मिनिमम बरं का, कंपल्सरी प्रत्येकाचा, कोणी असून द्या स्टुडंट. तुम्हाला सांगितलं नाही सोपे सोपे लॉजिक एका कागदावर लिहून घ्या वाटलं तर, लॉजिक हे ते फिक्स मार्क आणि तेवढेच क्वेश्चन सॉल्वायचे. ते दिसले अरे बघा 90 मिनिटं आहेत, 90 मिनिटात 35 क्वेश्चन जर सॉल्व्ह केले तर 70 मार्क होते. 35 क्वेश्चन सॉल्व्ह करायला 90 मिनिटं पुरेसे. 2 मिनिटं द्या ना या क्वेश्चनला. मग पण तुम्ही काय करा, कोणासाठी म्हणतोय ज्यांचा अभ्यास थोडासा कमी आहे ना, त्यांनी समजा काही चॅप्टर स्किप केले त्यांनी असं करा. म्हणजे साधारण तुम्हाला जर दिसला ना एखादा, समजा एखाद्या कॉम्प्लेक्स नंबर नाहीचे चला, किंवा एखादा कोणता चॅप्टर घेऊ PNC जरा आता नाहीचे दिसला क्वेश्चन लगेच स्किप करायचं, एका सेकंदात स्किप करायचं, लगेच नेक्स्ट क्वेश्चनला. फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला नाही येत आज कन्सिडर करा तुम्ही क्रिकेट खेळता, फर्स्ट बॉल एखादा लई हार्ड स्पिन आहे, सोडून द्या, स्किप करा. फक्त हुकायचं स्टंपवर लागला नाही पाहिजे, फक्त स्किप करायला. जरी लागला स्टंपवर काय निगेटिव्ह मार्किंग नाही इकडं. त्याच्यामुळे ना एजी बॉल दिसले लगेच उडायचे फटाफट. 4 6 एजी क्वेश्चन दिसले फटाफट. फर्स्ट क्वेश्चन अवघड आहे स्किप करा, सेकंड अवघड आहे स्किप करा, थर्ड लगेच. म्हणजे बिना काही आता फर्स्ट अवघड म्हणून काय, साधारण तुम्हाला सांगतो 50 पैकी 10 क्वेश्चन दिसते तुम्हाला हार्डली अवघड. तुम्ही घरी येऊन पहा फक्त सोल्युशन, तुम्हाला वाटेल 5 ते 10 फक्त. समजा 5च अवघड राहते तसं पाहिलं बरं का. चॅलेंजिंग 45 सोपे राहते. एकदम 90 स्कोर करणं पॉसिबल बरं का, खूपच सोपं आहे ते. पण हे जे ना 5 क्वेश्चन ते डिसाईड करतात कॉन्फिडन्स. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत तुम्ही पाहतात ना, कॉन्फिडन्स ठेवायचा. तुम्हाला सांगतो 45 काय 40 ते 45 क्वेश्चन इजी असणार आहेत. ॲज इट इज आन्सर पुट केल्याचे आन्सर आहे ना, तुम्ही सोल्युशन पाहिलं तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे ना आधीच माइंडसेट बनवून ठेवा, इझी क्वेश्चन्स असणार आहेत. त्यामुळे 40 तर आलेच पाहिजे, म्हणजे 80+ तर स्कोर यायलाच पाहिजे. पण तरी समजा ज्यांनी अभ्यास नसेल केला मॅथचा, PCM द्यायचंय पण मॅथचा थोडा कमी केला असेल तरी 65+ तुम्हाला सांगितलं, 65 to 75+. एक व्हिडिओ बनवला मी, हाऊ टू स्कोर 70+ इन मॅथ्स इन जस्ट 1 hour. 1 hour मध्ये एकदम सिंपल ते तुम्ही वाटलंच तर पाहू शकता बरं का. स्पीडनं जर शक्य झालं तर बघा ते, किंवा नाही पाहिलं तरी चालेल, किंवा बघायचं असलं पहा तुमची मर्जी. पण आता हेच तुम्हाला सांगतो नाही, लॉजिक मॅट्रिक्स तुम्हाला सांगितलं, हे एकदा चॅप्टर्स बघून घ्या जेवढे परफेक्ट आहे त्याच्यात हँड बसून घ्या पूर्णपैकी. म्हणजे 70 पर्यंत मार्क तुम्ही या चॅप्टरमध्ये येतात. आणि इंटिग्रेशन तुम्हाला सांगतो, हे जर तुम्ही आला काहीच जरी येत नसलं ना एवढं 4 चॅप्टरमध्ये इथं 6 6 12 17 साधारण 25 पर्यंत मार्क येते बरं जाते तुमचे. पण 75 मार्क बाकीच्या याचे एखादं इंटिग्रेशन. म्हणजे आता जे मॅथ करते त्याला इंटिग्रेशन येतच, काही ना काही येतच बरं. पण जे अजिबात केलं नाही त्यांच्यासाठी बी म्हणजे इतकं सोपं आहे 75 स्कोर करणं. तर तुम्हाला तर काही ना काही येतही नाही यातलं. हे येतंय, हे येतंय, थोडं एक तरी क्वेश्चन सॉल्व्ह होईल ना 3 पैकी. म्हणजे ज्यांनी कमी अभ्यास केला त्यांच्यासाठी म्हणतोय बरं का मी. म्हणजे थोडक्यात 65+ 70 पर्यंत स्कोर आलाच पाहिजे सर्वांचा बरं का. आणि जे अभ्यास करणारे आहेत रेग्युलर स्टुडंट त्यांचा तर ऑलमोस्ट 80+ पाहिजेच, म्हणजे पाहिजेच. फक्त काय आता याच्यात एखादा क्वेश्चन चुकला समजा, असे थोड्याफार चुकी 80 म्हणजे साधारण 10 चुका, 40 क्वेश्चन बरोबर नाही होऊ शकत चांगला अभ्यास करणारे. 35 ते 40 तर ऑलमोस्ट सर्वांचे पाहिजेच क्वेश्चन बरोबर. ओके, बेस्ट ऑफ लक, भेटूया लवकरच. पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, एकदम बी कॉन्फिडंट असले ना पेपरला सर्व आठवणार तुम्हाला बरं. आणि पेपरच्या दिवशी काय जास्त लई वाचित नका बसू, त्या दिवशी थोडं रिलॅक्स करा, म्हणजे पेपरला सर्व आठवतं. काय करायचं ते आता रिव्हिजन करून घ्या. 2 3 4 ज्यांना 5 6 दिवस आहेत रिव्हिजन करून घ्या, टिपिकल टाईप बघून घ्या, काय करायचं ते करा. जास्त लई 14 तास अभ्यास, 14-15 तास अभ्यास करू नका. प्रॉपर रेस्ट घ्या, आराम करा, जेवण बी करा. साधारण थोडंफार म्हणजे फिरले, किंवा मग असं मेडिटेशन, एक्झरसाईज थोडीशी इम्पॉर्टंट बरं का. मी रोज एक्झरसाईज करतो. तुम्हाला आज ज्यांना स्विमिंग येते त्यांनी स्विमिंग करायला पाहिजे. घरापाशी काही असली विहीर काही, किंवा काही तळ काही तलाव असलं, किंवा एक्झरसाईज रनिंग, ॲटलिस्ट रनिंग 10 मिनिटाची रनिंग करायला काय लागतं, 10 मिनिटं द्या तुम्ही फक्त. तुम्ही इथं व्हॉट्सअपमध्ये स्टेटस चेक करीत बसता, त्यापेक्षा आहे ना हे केलं तर इम्पॉर्टंट बरं का. इतका फायदा होईल ना तुम्हाला, इतका फरक वाटतं ना. तुम्ही व्हॉट्सअपला स्टेटस किंवा इंस्टाग्राम रील्स बघायला जे 10 मिनिटं देताना, ते 10 मिनिटं एकदा रनिंग करून या. तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह होईल, सर्व निगेटिव्हिटी मनातच राहणं एकदा ट्राय करून पहा आतापासूनच. आणि आतापासून तुम्ही करायलाच. आणि शक्यतो ज्यांची शिफ्ट आहे 9 ते 12 आहे, किंवा 3 ते 6 किंवा 2 ते 5 काय असेल ते, दुपारची सकाळ शिफ्ट, त्या शिफ्टमध्ये आहे ना प्रॉपर तुम्ही अभ्यास करा. मॉक टेस्ट देऊ नका जास्त करून, एखादी द्या फक्त, दिली नसेल तर. ज्यांनी दिल्यात ना त्यांनी अजिबात मॉक टेस्ट देऊ, फक्त रिव्हिजनच करा. केमिस्ट्री आज मी एक नेक्स्ट व्हिडिओ बनवतो, डी ब्लॉकचे कसे एलिमेंट ते कॉन्फिगरेशन ते थोडं बनवतो, तेवढं एक
करून घेऊ. नंतर ऑर्गॅनिकचं एक ट्राय करीन, म्हणजे फिनिश होऊन जाईल हे सुद्धा. आणि फिजिक्सचं तुम्ही पहा रोड मॅप्स आहेत ते तुम्हाला आधीच ऑलरेडी सर्व माहितीच आहे, त्यामुळं तसं करा. फक्त सरांचे व्हिडिओ पाहत जाते नाही ना, तुम्हाला कॉन्फिडन्स येईल एकदम परफेक्ट. इतकं काय एकदम इझीतून सांगितलेलं आहे का पूर्ण असं वाटतं आपल्याला यातले सर्व क्वेश्चन सॉल्व्ह होते. त्यामुळे रिपीट पहा वाटलंच तर व्हिडिओ, पण परफेक्ट करायचं जा एक एक. तर ओके, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बेस्ट ऑफ लक. ओके, थँक्यू.